भिवंडी तालुक्यात एक अनोखा निसर्गाचा चमत्कार पाहायला मिळाला आहे. भिवंडी वाडा रस्त्यावरील दुगाड फाटानजीक साईगाव अस्नोली येथे आंब्याच्या झाडाला सीताफळ लागल्याची आश्चर्यकारक घटना समोर आली आहे. देवाची करणी नारळात पाणी ही प्रचलित म्हण येथे चपखल बसते. येथील व्यावसायिक शेतकरी जयेश पटेल यांच्या घराच्या अंगणात सुमारे 8 वर्षांपूर्वी लावलेल्या आंब्याच्या झाडाला सध्या आंबे लागलेले आहेत. मात्र 2 मे रोजी झाडाखाली खेळत असलेल्या मुलांना या झाडावर सीताफळही लागलेली दिसले. मुलांनी ही बाब आपल्या कुटुंबियांना सांगितल्यानंतर सर्वांनी पाहणी केली असता हा अनोखा प्रकार खरा असल्याचे स्पष्ट झाले. याचा व्हिडिओ जितेंद्र भोईर यांनी तयार करून सोशल मीडियावर शेअर केला असून तो व्हायरल झाला आहे. या घटनेची माहिती पसरताच पंचक्रोशीतील अनेक ग्रामस्थ हा निसर्गाचा चमत्कार पाहण्यासाठी येथे गर्दी करत आहेत. आम्हाला संध्याकाळी 3:30 वाजता जवळजवळ माझी लहान मुलं मला सांगायला आली, इथे गोट्या खेळत होती आणि ते मला बोलले का पप्पा आपल्या झाडाला काहीतरी म्हणजे असं एक फळ आहे सीताफळ सारखं ते आलेलं आहे, तर तुम्ही या. तर आम्हाला जरा डाऊट वाटला का सीताफळ कसं काय असू शकतं, म्हणून आम्ही ते बघायला आलो. तेव्हा आम्हाला समजलं का खरोखरच याच्यावर एक सीताफळ लागलेलं आहे. आणि ही गोष्ट व्हायरल जितू पवार यांनी केली त्याच्याबद्दल त्याचे धन्यवाद. आणि म्हणजे आम्ही असं वाटलं पण नव्हतं, कारण 8-9 वर्ष जुनं झाड आहे, अचानक याला सीताफळ कसं काय लागू शकतं, हा एक दैवी चमत्कारच म्हणायला लागेल. बड्डेला काय माहितीच नाही का इकडे आम्ही आलेलोच नाही. 2 तारखेला पोरं इकडे खेळायला आली तेव्हा माहिती का इथे पोरं सांगायला आली का बड्डे तर हे झालं तर मग दादी बघितलं नाही का, म्हणलं नाही. तर ते आंब्याच्या झाडाला सीताफळ आलंय, बोललो नाही. तर मला बोलायला मी आली बघायला, तर मला दिसला मी बोललो काहीतरी सांगते ती, बघितलं हालून तर खरं. मी खेळता समय मला आंब्याच्या झाडावरती सीताफळ दिसला आहे. मला वाटलंय कोणीतरी चिपकवला असेल. तुम्ही दादीला सांगायला गेली, दादी बोलते खोटा बोलते तू, म्हणून मला दादी बघायला आली तर खरं निघला. तर मी पप्पा सांगितलं, पप्पा पण खोटा बोलायला लागले. याच्यानंतर पप्पा बघायला आले तर ते बोलतात खरं बोलतात. नाही तर मी मम्मीला सांगितलं, मम्मी बोलायला लागली खोटं आहे. नंतर सगळे बघायला आले तर खरा दिसला ना. नंतर ते बोलले